ग्रामीण क्रिकेट म्हणजेच प्रत्येक खेळाडूचा एक आनंद। प्रत्येक माणूस आपला वेळ काढून हा क्रिकेट खेळ खेळत असतो। या क्रिकेटवरनं बरेच काही गोष्टी होत असतात, आनंद लुटत असतो, त्याच्या मॅचेस होत असतात आणि टूर्नामेंट होत असतात। तसेच आज आपण या खेळाविषयी व्हिडिओ बनवणार आहोत आणि तो खेळ म्हणजे BPL बैरदेव प्रीमियर लीग, ज्याचा इतिहास तुम्हाला गेल्या वर्षी मी व्हिडिओमध्ये सांगितला होता। ह्यावर्षी देखील बैरदेव प्रीमियर लीगची व्हिडिओ आपण बनवणार आहोत आणि त्याची जी काही तयारी आहे ते आपण आता पाहणार आहोत। क्रिकेट म्हणजेच प्रत्येक खेळाडूसाठी एक पर्वणी, प्रत्येकाला खूप उत्सुकता असते या खेळाची। आठवड्याची कधी सुट्टी मिळते आणि कधी हा क्रिकेट खेळ खेळतो। आज आपण बैरदेव प्रीमियर लीगविषयी जी काही तयारी आहे ती आता आपण पाहून घेणार आहोत। चला पुढे। नमस्कार मित्रांनो, मी सागर पाटील। आता आपले BPL जे आहे ते तयारी आपण पाहून घेऊया। आपले जे काही समाज बांधव आहेत जेवढे काय आहेत सर्व काही आपली खूप छान अशी तयारी करतात। आणि दुसरी गोष्ट म्हणजे या BPLची प्रत्येकाला उत्सुकता असते। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा। हा व्हिडिओ बनवण्याचा मुख्य उद्दिष्ट असा आहे की आमचा खेळाडू हा नुसता खेळतच नाही तर त्या खेळासाठी आपल्या जीवाचे किती रान करतो आणि काय काय तयारी करतो आणि किती श्रमदान करतो, कसा एकत्र येतो ते दाखवण्याचा मूळ उद्दिष्ट आहे। चला पाहून घेऊया आता आपण पुढच्या ज्या काही समस्या आहे त्याच्यावर उपाययोजना। मध्यंतरी या ग्राउंडवर भरपूर पाणी आलं होतं। आता एवढे पाणी येऊन इथे चिखल झाला, इथे मॅचेस कशा होतील हा प्रश्न सर्वांच्याच मनात खोलंबत होता, अगदी मनाला त्रास देऊन घर करत होता। चला या पाण्यासाठी त्यांनी कशी उपाययोजना केली व कसं श्रमदान केलं ते आता आपण ह्याच व्हिडिओमध्ये पाहून घेऊ। एक महिना अगोदर ग्राउंडच्या सभोवताली जाळी लावण्याचे काम सुरू झाले। जाळी का लावतात तर खेळत असताना आपला बॉल पलीकडे जास्त लांब जाऊ नये व जाळीत अडकून राहावा ह्यासाठी। त्या अगोदर ग्राउंड खूप पूर्णपणे सुके होते, त्यामुळे एवढा काही त्रास झाला नाही। पण मध्यंतरीच पाणी आल्यामुळं सर्वांच्या मनात खोळंब निर्माण झाला। चला पाणी कसं काढलं ते आता आपण पाहू। क्रिकेटच्या धर्तीवर हा कार्यक्रम मला सादर करताना खूप आनंद होत आहे। आज मी डायरेक्ट क्रिकेटच्या ग्राउंडमध्ये आलेलो आहे। कसं आहे की एक खूप छान असं वाटत आहे की आनंद वाटत आहे की क्रिकेट म्हणजे जो आपला गलिता क्रिकेट आहे तो खेळता खेळता शेतातल्या ग्राउंडमध्ये आला, शेतातल्या ग्राउंडमध्ये येऊन त्याचं जे बरेच असून त्याच्यामध्ये रूपांतर झालं आणि नंतर काय झालं की तो कधी एक सण बनला आणि कधी ती प्रीमियर लीग झाली हे कळलं। आज या बैरदेव प्रीमियर लीगमध्ये खूप एक छान वाटतं की आज आपला या सर्व जे काही आपले खेळाडू आहेत ते एकत्र येऊन हा खेळ खेळतात तेव्हा आणि याचं कधी ऑप्शन होतं किंवा कुठली अशी तयारी होत असते तयारी आता आपण थोड्याच वेळात पाहूया। तसेच पाहिजे गोपाल पाटील यांनी सुद्धा येऊन आसनस्त व्हायचं आहे। तसेच माननीय श्री बालवर ठाकरे यांनी सुद्धा येऊन पूजन करून घ्यायचं आहे। प्रथम क्रमांकाच्या
प्रत्येक प्लेयर सिलेक्शन का कार्यक्रम सुरू होने है। सर्वान विनंती है कि बसून जाए तसेच कार्यक्रम की सुरुआत करने अगर कैलसवासी निलेश मधुरा पाटील अल्पशा आजाराने निधन झाले आहे। परिपूर्ण त्याच्या आत्म्या चिरंती लाभावी म्हणून आपण गुरुनिंद स्तब्ध उभे आहोत। पवन नारायण पाटील व त्यांनी म्हटले बहिरदेव प्रीमियर लीगला बरेच अन्नदाते आपल्या सहकोशीने बऱ्याच गोष्टी देत असतात, त्यामुळे खेळाचा आनंद द्विगुणित होत असतो। आपल्या केलोडी ग्रामपंचायतमध्ये आपल्या केलोडी पाडामध्ये नवनिर्वाचित सदस्य माननीय श्री ओंकार अशोक पाटील व तसेच माननीय श्री नितेश एकनाथ पाटील यांचं आल्यामधून स्वागत करायचं आहे। आपल्या केलोडी पाडामध्ये निर्वाचित सदस्य बीपीएल साठी प्रत्येक टीम सज्ज झालेली आहे आणि त्या टीम सोबत त्यांचा कप्तान आणि त्यांचा आयकॉन प्लेयर त्यांच्या सोबत आहे। चला सर्व टीम आता आपण पाहून घेऊया। आणि तसेच उद्याची 10 वाजता ग्राउंडवर सुद्धा सर्वांनी जमायचं आहे, याची नोंद घ्यायची आहे। अटी ऐकूया, प्रत्येक संघात 12 खेळाडू असतील, कॅप्टन आयकॉन पकडून बैठक मित्र हो आता प्रत्येक टीम चा जो काही खेळाडू आहे त्याला पॉइंट ने घेऊन मी त्याला रेटिंग देऊन त्याची निवड केली जाते आणि ती निवड आता या बॉक्समध्ये त्यांची नावे टाकून ती चिठ्ठी मान्यवरांच्या हस्ते सागर पाटील 300 पॉइंट चिन्मय अशोक पाटील गेल्या वर्षी हा चांगला प्लेयर अधिक स्कोर संघामध्ये खेळत होता 400 पॉइंट इशिका फोर्ट विनायक फोर्ट 400 पॉइंट500 पॉइंट अंशु स्ट्रायकर 500 पॉइंट 1 500 पॉइंट 2 500 पॉइंट 3 सर आणि पहिला प्लेयर अंशु स्ट्रायकर 500 पॉइंट मध्ये पहिला प्लेयर या ऑप्शनची सुरुवात अंशू स्ट्रायकर प्लेयर आहे का इथे मुखाशी काळ्या बाजूला एक नंबर मध्ये
विजय कृष्णा पाटील 200 पॉइंट, अगस्त्य चॅम्पियन 200 पॉइंट, 300 पॉइंट, मायरा फोर 400 पॉइंट, आधुनिक फाइटर्स 400 पॉइंट, आधुनिक फाइटर्स 500 पॉइंट, मायरा फोर विजय कृष्णा पाटील 500 पॉइंट, मायरा फोर विजय कृष्णा पाटील 500 पॉइंट, मायरा फोर एक 500 पॉइंट, दोन 500 पॉइंट, तीन सोन विजय कृष्णा पाटील हे सुद्धा आमच्या विनंतीला मान्य होण्या कार्यक्रमासाठी उपस्थित आहे. आपले शब्द सुद्धा स्वागत होते. आपण सुद्धा येऊन या कार्यक्रमाची सोय लागायची आहे. अमर नरेश केनी, अमर नरेश केनी 200, 500 पॉइंट, 500 पॉइंट, 600 पॉइंट, 600 पॉइंट, मायरा स्पोर्ट 600 पॉइंट, मायरा स्पोर्ट 700 पॉइंट, आई एक मीरा अमर नरेश केनी 700 पॉइंट, आई एक मीरा 700 पॉइंट, एक 700 पॉइंट, दोन 700 पॉइंट, तीन सोन अमर नरेश केनी आई एक मीरा. सिद्धांत महेश पाटील 100 पॉइंट, 200, जय महाकाळ 200, सिद्धांत महेश पाटील जय महाकाळ 200, सिद्धांत महेश पाटील जय महाकाळ 200 पॉइंट, एक 200 पॉइंट, दोन 200 पॉइंट, तीन सोड सिद्धांत महेश पाटील जय महाकाळ. मनोहर गणपत पाटील, मनोहर गणपत पाटील बीसीसी ओल्ड बीसीसी संघाचा एक घातक फलंदाज, एक ट्रम्पकार्ड 100 पॉइंट, अद्वित फाइटर्स 100 पॉइंट, मनोहर गणपत पाटील 100 पॉइंट, अद्वित फाइटर्स 200 पॉइंट, माऊलींची लेकरे 200 पॉइंट. सचिन कमलाकर पाटील 100, 200, 200 पॉइंट, सचिन कमलाकर पाटील 200 पॉइंट, 400, 500 पॉइंट, आई एक मिला 500 पॉइंट, आई एक मिला 600 पॉइंट, आर्या 11 600 पॉइंट, 600 पॉइंट, 700 पॉइंट, आई एक मिला 700 पॉइंट, आई एक मिला एक 700 पॉइंट, दोन 700 पॉइंट, तीन सोन सचिन कमलाकर पाटील. थोडे गुणांची टॅली करायची आहे. आणि आता आपण गुणांची टॅली सुद्धा करायची आहे. तर संघपदक याच्या बाजूला जो आपण पाहू शकतो खेळाडू बसतात त्यानंतर सगळ्या गुणांची टॅली करून घ्यायची आहे. आपल्या खात्यामध्ये किती गुण बाकी आहेत, आपण किती गुण खर्च केले याची सुद्धा आपण करून घ्यायची आहे. 65 स्ट्रायकर्स आपण लक्ष देतो. आपल्या आठपैकी 500 पॉइंट बाकी आहेत, म्हणजे आपल्या 500 पॉइंट संपले, म्हणजे आठपैकी 3000 पॉइंट बाकी आहेत. त्याच्यात जर पाहुजी मित्र आपण 900 पॉइंट खर्च केले, त्याच्यानंतर एक बाकी असतील आपण घेऊया.
विलास लक्ष्मण पाटील एक अष्टपैलू खेळाडू त्याची ओळख आहे विलास लक्ष्मण पाटील विलास लक्ष्मण पाटील विनाश लक्ष्मण पाटील एक अष्टपैल खेळाडू वीरेंद्र पटेल यांनी शंभर पॉइंटचे गुण लागले तर पुढे इच्छुक आहे का विनाश लक्ष्मण पाटील बारा स्पोर्ट्स शंभर पॉइंट्स एक शंभर पॉइंट्स दोन निवृत्ती कृष्णा पाटील एक जबरदस्त फलंदाज म्हणून या खेळाची ओळख आहे निवृत्ती कृष्णा पाटील निवृत्ती कृष्णा पाटील निवृत्ती कृष्णा पाटील एक चांगला निवृत्ती कृष्णा पाटील कन्सोल यानंतर निवृत्ती पाटील एक अष्टपैलू खेळाडू त्याची ओळख आहे महाराज स्पोर्ट शंभर पॉइंट दोनशे पॉइंट आर्यालय दोनशे पॉइंट तीनशे पॉइंट जय महाकाळ मतदार निवृत्ती पाटील एक अष्टपैलू खेळाडू खेळाची ओळख आहे एक कठीण अष्टपैलू खेळाडू तीनशे पॉइंट जय महाकाळ परिचय आहे का खेळाडूमध्ये मतदार निवृत्ती पाटील जय महाकाळ तीनशे पॉइंट एक तीनशे पॉइंट दोन तीनशे पट्टी मतदान निवडणूक सोडून जय महाकाळ तीनशे पंधरा खेळाडू मात्र खरेदी केला गेला जय महाकाळ संघटने खेळाडू आपण यंदाच्या वर्षी खेळलो यंदा पाहू शकणार याच्या नंतर जर खेळाडू असणार आहे लक्ष द्या कृपया पब्लिक प्रेक्षकांमध्ये शांतता पाला नितेश परशुर म्हात्रे अष्टपैलू खेळाडू असणार आहे निश्चितच अगस्त लिव्हर शंभर पॉइंट नितेश माने यांच्या माध्यमातून तीनशे पॉइंट आदवी फायटर्स तीनशे पॉइंट आदवी फायटर तीनशे पॉइंट नितेश परशुराम मात्र अष्टपैलू खेळाडू तीनशे पॉइंट अष्ट आदवी फायटर्स तीनशे पॉइंट ची भर लावण्यात आली आहे बच्चे कंपनी मध्ये शांत होता बच्चे कंपनी तीनशे पॉइंट चारशे पॉइंट आठशे चौदा चारशे पॉइंट पाचशे पॉइंट आदवी फायटर्स पाचशे पॉइंट खेळाडूचं नाव बोलण्याचं सांगतो नितेश परशुराम मात्र एक अष्टपैलू खेळाडू आदवी फायटर्स पाचशे पॉइंट सहाशे पॉइंट पुन्हा एकदा अश्रम यांच्या माध्यमातून सहाशे पॉइंट इंटरेस्टेड नितेश परशुराम मात्र अष्टपैलू खेळाडू सहाशे पॉइंट दाखव पॉइंट अशी स्ट्रायकर्स शेवटच्या
शांतता पाला प्रेक्षकांना शांतता पाला याच्यानंतरचा खेळाडू असणार आहे युवराज पाटील अष्टपैलू खेळाडू पाचशे पॉइंट्स अगस्तने पाचशे पॉइंट युवराज नरेश पाटील पाचशे पॉइंट सहाशे पॉइंट सागर सातशे पॉइंट अगस्त्या अगोदर इकडनं बोल लागले सातशे पॉइंट अगस्त्या आठशे पॉइंट जय माता आठशे पॉइंट युवराज निवृत्ती पाटील माफ करा नरेश पाटील निश्चितच आठशे पॉइंट ची गोळी लागली आहे जय माताला या संघाकडून आठशे पॉइंट ची गोळी लागली आहे अशा रीतीने ऑक्शनचा कार्यक्रम घेऊन खेळाडूची निवड केली जाते तेव्हा मिळूया मित्रांनो बी पी एलच्या नव्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.